सर्वांना नमस्ते. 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 तर आता आम्ही बनवणार आहे तवा फ्राय कोळंबी. पण आता प्रश्न पडला असेल, कोळंबी तर मार्केटमध्ये मिळत नाही, होय. हाच प्रश्न असतो ना. तर हा प्रश्न आम्हाला पण होता. तर आम्ही बोललो चला आपण फ्रोझन मागून बघूया. पहिल्यांदा आम्ही लाईफमध्ये फ्रोझन मागवलेलं आहे आणि रेसिपी तुम्हाला जी दाखवणार आहे ती आमच्या होमस्टेमध्ये जशी ज्या पद्धतीने बनते ना तीच पद्धत तुम्हाला दाखवणार, तेच साहित्य सोबत. म्हणजे तुम्हाला होमस्टेची सिक्रेट प्रॉन्स, तवा प्रॉन्स आहे ना, तवा प्रॉन्स फ्राय ही रेसिपी तुम्हाला दिसणार. पण आज एक वेगळ्या पद्धतीने, म्हणजे पद्धत सेम पण जे कॉन्सेप्ट आहे, इकडे आपण ताजे आणायचो प्रॉन्स मार्केटमध्ये जाऊन, जेट्टीमध्ये जाऊन, मिरकरवाडा जेट्टीमध्ये जाऊन. तर आता आपण फ्रोझन मागवलेले आहेत आणि ते फ्रोझन आपण आपल्या वरती फ्रीजमध्ये ठेवले आहेत. ओके, फ्रीजरमध्ये ठेवलेले आहेत वरती. आता उघडल्या तुम्ही वाफ बघा, म्हणजे त्याला टेम्परेचर -17 पासून लागतं आणि इथे आमचं ऍडजस्टेबल आहे. आता तुमच्या फ्रीजरमध्ये काय टेम्परेचर सेट होतो माहित नाही, पण -17, -18, -19च्या वरती त्याला टेम्परेचर पाहिजे ठेवायला. तर बरोबर 1 डझन माझ्याकडे, हे बघा वाफ बघा केवढी आहे. ओके, तर बरोबर 1 डझन फ्रोझन कोळंबी कशी दिसते बघा. हे बघा मी कसं दिसतंय. हा, सफेद सफेद. बापरे, केवढी मोठी आहे ना. हो, मोठी वाटते. हे बघा केवढी मोठी आहे. आता केवढी मोठी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा इकडे बघा, हे माझ्या डोळ्यासमोर होतं बघा. डोळ्यापेक्षा मोठी. डोळ्यापेक्षा मोठी. आणि पहिल्यांदा बघितलं आपण, तर पहिल्यांदा कसा सर्व ट्रायलच करणार ना. बघा असं जर शेपटी आहे, मला वाटतं ह्याला शेपटी आहे बघा. जर ह्याला शेपटी नसती तर हे काहीतरी असे बर्फाचे गोळे वाटले असते मला. होय. ओके, तर ह्याला आपल्याला बनवायचंय तर आपल्याला पहिला बर्फ वितळवायला पाहिजे याचं, पाणी टाकायला पाहिजे. आणि एकाची शेपटीच बाहेर आलेली आहे. काय ठीक आहे, आता आपण आपल्या जाऊया बेसिनकडे. प्रोसिजर सर्व काजल बनवते, म्हणजे सर्व आपल्याकडे मम्मी, आता मम्मीलाच विचारतो, आपल्याकडे जे तवा प्रॉन्स फ्राय हे काजल बनवते. काजल बनवते, मसाला टाकायचा पासून सर्व मच्छी आता काजल तर बनवते. ती तशीच पद्धत काजल तुम्हाला दाखवणार आहे. पण सुरुवातीला बघा केवढे मोठे आहेत. वा, असे जर खायला मिळाले मोठे मोठे तर मजाच येईल. पण आता आपण ह्याला पाण्यात भिजवूया. ओके, तर पाण्यात भिजवल्यानंतर थोडे ते विजिबल झाले बघा ते. आता त्याला थोडंसं मेल्ट व्हायला देऊया आपण. त्याची शेपटी दिसायला लागली तुम्हाला. अशी शेपटी पकडूनच आपण हॉटेलमध्ये खातो ना, असं घेतो. होय, आज खाशील तू. बस बस बस, नको राहू दे. त्याला चव नाही यायची, काहीतरी बर्फ लागायचा ते. ज्यांना बर्फ आवडतो खायला त्यांनी कृपया करून बघावे. नाही, बरं मच्छीचं नाही आवडत. जरा आपण त्याला वितळू देऊया. आणि तेव्हापर्यंत आता मला काजल सांगेल की आपल्याला काय काय साहित्य लागतं. साहित्य दाखव मला काय काय लागतं. तिकडे आपल्याला पूर्ण मसाल्याचा डब्बा लागणार आहे. आपल्या घरगुती आपल्या घरातले मसाले असतात त्यांनीच बनवणार आहे आपण. आणि एक विचारायचं आहे, काय ट्रिक आहे किंवा काय असं आहे की त्याने इकडे एवढं जेवण छान म्हणतं? काय सिक्रेट मसाला आहे का तुमचा? नाही. हा, सर्व घरगुतीच आहे. मग ते जेवण छान का बनतं इकडे? का माणसं, एक उदाहरण तुलाच विचारतो. आय गेस खाली गेस्ट आले होते, एकच दिवस होते ट्विन रूम मध्ये. त्यांनी 1 प्लेट तवा फ्राय प्रॉन्स कोळंबी फ्राय, आम्ही कोळंबीच बोलतो, ती तवा फ्रायच करतो आम्ही. कोणतीच गोष्ट इकडे डीप फ्राय करत नाही. ती मच्छी असू दे काय असू दे, आपण तवा फ्रायच करतो. हाच पॅन आहे. तर 1 प्लेट मागवली आणि त्यांनी म्हणाले अजून मिळेल का 1 प्लेट, आणि लकीली आमच्याकडे अवेलेबल होते आणि आम्ही लगेच दिले. तर म्हणजे त्यांना एवढी आवडली की त्यांनी ती 1 प्लेट परत मागवली. ऑलमोस्ट त्यांना 12, आम्ही बघा कधी 12 असेल तर 12 पण देतो, कधी एक्स्ट्रा 3 पण, 15-16 पण आपण पीस. म्हणजे हे बघा हे कसे 12 पीसेस आहेत. तर असं ना, ह्याच्यात आपण 3-4 पीस एक्स्ट्रा पण देतो, कारण आपल्याला तिकडून एक्स्ट्रा मिळतं. बरोबर. तर त्यांनी डबल मागितली. आणि अजूनपर्यंत माझ्या रेकॉर्डमध्ये ही जी डिश आम्ही सर्व केली आहे होमस्टेमध्ये, ही भरपूर सक्सेसफुल आहे आणि सर्वांना आवडलेली आहे. ओके, तर त्यासाठी आपल्याला इकडे मसाल्याचा डब्बा लागणार आहे. मसाले घरगुती मसाले सर्वच. आलं लसूण पेस्ट, इथे कोटिंग साठी आपलं तांदळाचं पीठ आणि रवा, तांदळाचं पीठ, रवा, मीठ आणि आपल्याला कोकम आगळ. मेन इकडे आम्ही कोकम आगळ वापरतोय. बरोबर आहे. आणि हेच फक्त आमचे चिकनचा मसाला वेगळा असतो
फिशचा मसाला वेगळा असतो ग्रेव्हीचा, आणि फिश फ्रायचा वेगळा असतो, आणि चिकन फ्रायचा वेगळा. जर तुम्ही हे 4 मसाले वेगवेगळे ठेवू शकता तर प्रत्येक पदार्थाला वेगवेगळी चव येऊ शकते. बरोबर आहे. तर इकडे आता किती वेळ झालेला आहे, आपल्या बोलण्यामध्ये तेवढाच वेळ झालेला आहे, आणि अजून पण हे कडक आहे. तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा कडक आहेत, कडक अजून नरम नाही झाले. हा याची शेपटी नरम झाली, शेपटी निघेल, हात लावू नको सारखं. हां त्याला जरा अजून हे वेळ मेल्ट होते ना. हे बघा ही जरा नरम झाली आहे बघा, हे बघा हे नरम वाटते. म्हणजे एक दाखवतोय, पहिल्यांदा आपण घेतलेले आहेत ना. तर फ्रोझन कसे भरपूर लोकांनी वापरले असतील, पण आपण तर पहिल्यांदाच बघतोय ना हे कसं सिस्टम आहे आणि काय आहे आणि कशी टेस्ट लागेल ते पण आपण बघूया. तर ह्याची व्हॅल्यू विचाराल तुम्ही, मार्केट व्हॅल्यू आणि ह्याची व्हॅल्यू सेम आहे. म्हणजे ज्या मार्केटला प्राईजला मिळतात ना त्याच प्राईजला हे सुद्धा मिळतात. ओके. तर सध्यापुरती आपण हे 12चंच आपण ट्रायल करणार आहे. बघा हा कडक आहे एकदम. नाही हे 1 नाही तर 2 आहेत हे बघ, मला असं वाटतंय. बरोबर, एकत्र 2 झालेले आहेत ते, म्हणजे 12चे 13 झालेले आहेत हे वाटतं. हे असे फ्रोझन ठेवू शकतात, आपण पण फ्रोझन बनवू शकतो घरामध्ये. पण आपल्याला ट्रायल करायचे की ह्याची टेस्ट आणि कसं लागतंय ते. बघ मी जो हातात उचलला होता ते हे होता वाटतं, हा होता. तर हे पीस मी दाखव ना डोळ्या एवढा पीस, तर हा पीस होता तो. तर आता मेल्ट झाल्यावरती बघ एवढा झालाय तो. बर्फामध्ये थोडासा मोठा होता तो, नंतर तो जरा थोडा श्रिंक होणार. बरोबर, बर्फ असतो ना त्यावरती. ओके. आणि फ्रोझन केलेले आहेत आणि एकदम थंड आहे हातात. तर हात नरम झालाय बघा, अजून थोडंसं नरम होऊ द्या. म्हणजे पाण्यात टाकून ठेवल्यावरती 5-7 मिनिटं तरी त्याला नॉर्मल टेम्परेचरला यायला पाहिजे. आता आपला जो पहिला पाणी होता ना तो मी जरा काढतो, कारण पाणीच भरपूर थंड झालंय, त्याला वेळ लागेल अजून. पाणी ना बर्फासारखं झालं, असं वाटलं माझ्या हातात बर्फ होतलाय. एवढा बर्फ जातो, टोटल बर्फ. म्हणजे एकदम अजून पण त्याला वाफ येते अशी दिसते मला. तुम्हाला विजिबल आहे की माहित नाही. मग आपण दुसरा फ्रेश पाणी घेऊया जरा अजून. ओके. आणि त्याला परत आता जरा ठेवूया. तर ऑलमोस्ट थोडा झालाय, फक्त ते आतून कडक वाटते ना तशी वाटते ती. आता बाहेरून त्याची कोटिंग सॉफ्ट झाली आहे, आतून कडक वाटते. मी सर्व का दाखवतोय, कारण फ्रोझन जर कोणी अगदीच घेतलेले नसतील तर त्यांना आपण एक्सपिरियन्स सांगू शकतो ना आपलं. आता ह्या पुढची वारदात तुम्हाला काजल सांगणार आहे, काय घडणार आहे आणि काय घडलेलं आहे, कोण पुरातून वाहून गेलेलं आहे आणि कोण पुरातून कोळंबी चोरून आणलेली आहे. तर बाहेर बघा एकदम जोरात पाऊस आलेला आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि पाऊस भरपूर आहे बघा. आणि तुम्हाला आमची बुब्बू दाखवतो. बुब्बू एकदम शेडमध्ये बघा कशी झोपली आहे, एकदम मस्त वाटतं बाहेर बघा. चला आता संध्याकाळची वेळ आहे आणि तुम्हाला वरतून दाखवतो की कसं दिसतंय बघा, एकदम छान. आणि आपला टेरेस पण बघा एकदम ब्राईट आणि मस्त. इकडे बघा आपली कालू आली परत, ती बघायला आली की मी काय करतो आहे. जा कालू काळजी, चल खाली, चल खाली, चल चल खाली, चल खाली. बघा केवढं प्रेम असं कुत्र्यांमध्ये बघा. ती म्हणजे बघायला आली की माझी काळजी करायला आली की आहे का ना व्यवस्थित वरती असं. बाकी जे दुसरी पण असतील आवाज दिला की 3 जण येतील वरती. चल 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 खाली, चल चल खाली. चला आपण जे पाण्यात ठेवले होते कोळंबी ते पूर्णपणे आय गेस सॉफ्ट झालेले आहेत. आणि बघूया सॉफ्ट झाल्यावरती त्याची साईज जी रेग्युलर साईज अशी होती. हे चांगले निघाले, तुला आवडले तर तू परत आणू शकतोस ना. मला आवडणार, पण मी गेस्टला गॅरंटी देतोय की मला त्यांना ताजे द्यायचे. ओके. हे माझ्यासाठी बघतोय मी ट्रायल कसं आहे वाटतं. ताजे नाही मिळाले तर पावसात नको आला तर मग नाही बोलणार त्यांना. काजल बरोबर उत्तर आहे माझं. म्हणजे जर मार्केटमध्ये आहे तर तुम्हाला आम्ही देऊ, जर मार्केटमध्ये नाही तर तुम्हाला आम्ही फिश नाही सांगणार. हां. आणि मग तुम्हाला मग डाळ भाजी नाही, मग तर व्हेज खावा, चिकन खा, मटन खा, भरपूर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. आणि इथे हे साईज बघा, हे छोटे साईज म्हणजे हे मोठे आहेत 4-5, तर 4-5 छोटे सुद्धा आहेत. आणि ते बर्फाचे होते तेव्हा केवढे मोठे वाटत होते. ओके. तर असे काही आपण मार्केटमधून आणतो आणि एवढीच आपण 1 डझन 12-15 आपण प्लेटमध्ये देतो. तर आता काजल आपल्याला दाखवणार आहे सिक्रेट प्रोसिजर होमस्टेचा, ज्यानी एकदम माणसं कोळंबी बरोबर बोटं पण खाऊन टाकतात. हां. तर सुरुवातीला इकडे बघा मसाले न टाकता सुरुवातीला इकडे मीठ जातोय. इकडे आपण चवीपुरतं मीठ टाकलं ना पूर्ण. ओके. आणि त्यानंतर येस इथे आपण टाकणार आहे मसाले. हे आहे पहिली हळद.
म्हणजे त्याच्यातले किटाणू मरू दे. हम्म. दुसरा आहे आपलं लाल तिखट. त्याचे डोळे फुटू दे. हा खाणं. आणि इकडे मध्ये टाकलेला आहे, सांगत नाही सिक्रेट मसाले, सांगत नाही, गरम मसाला धना पावडर आहे, जिरा पूड, गरम मसाला, रेड काश्मीरी चिली पावडर, हे लाल तिखट घरी जे आपले असतं ते, आणि हळद. सिक्रेट माहिती पडलेला आहे काजलचा. सिक्रेट म्हणजे काहीच नसतं. काय नाही. आणि त्यानंतर आपण आलं लसणाची पेस्ट. आणि त्यानंतर इथे सर्वात इम्पॉर्टंट जे तुम्हाला दाखवतो, पहिला माझ्या हातात द्या. भरपूर आपल्या होमस्टेमध्ये मम्मी गेस्ट येतात आणि विचारतात की कोकम आगळ आहे का. तर जोपर्यंत आपण किंवा आपले जे ओळखीचे ते बनवत नाही ना तोपर्यंत मला गॅरंटी वाटत नाही आगळमध्ये. तर रेसिपीसाठी सर्वात इम्पॉर्टंट कोकणात कोकम आगळ बरोबर सर्वात जास्त इम्पॉर्टंट. मच्छीमध्ये कोकमच लागतो. हो, कोकम लागतं. आणि कोकमाचा आगळ आपल्या मॅरिनेशनला पाण्यात भिजून कोकम घेऊ शकता, नाही तर तुम्ही आगळ घेऊ शकता डायरेक्ट. आणि हे संपूर्ण वापरायचं आहे. तर हे आपण टाकलेलं आहे आगळ. ओके, आता हे मॅरिनेट होणार. आणि मॅरिनेट करायला आपण ठेवतो का आपण सहज फ्राय करून देतो? आपण ठेवतो 10 मिनिटं. 10 मिनिटं ठेवतो. आणि जेव्हा गेस्ट दुसरी प्लेट मागतात तेव्हा पाठोपाठ मग नाही थांबता येणार. मग नाही ठेवत आम्ही, मग पटकन देतो. कारण ते जेवणाच्या मी बघतो ना, मला ना एवढं हे होतं ना की ते बिचारे आवडले, पण आपल्याकडे प्रोसेस फास्ट होत नाही. एक सांगू, आमच्याकडे ना फास्ट जेवण बनत नाही, कारण जेवढं फास्ट बनणार तेवढा त्याला, स्लो बनणार तेवढा त्याला जास्त टेस्ट असतं. बरोबर. आता ते मॅरिनेट करून ठेवलं ना 10 मिनिटं तर ते मुरतं. तर 10 मिनिटं ठेवायचे. आणि आता आपण हे घेतले ना कोटिंगसाठी रवा आणि तांदळाचं पीठ, त्याच्यात पण आपण जरा मीठ टाकणार आहे आणि लाल तिखट फक्त, म्हणजे थोडंसं. कलरवाला काय नाही, लाल तिखट. कलरवाला नाही, तिखटवाला. हा, तिखटवालं. आणि थोडीशी हळद, बस एवढंच. हा. आता इथे बरोबर 10 मिनिटं झालेले आहेत आणि आपण मॅरिनेशनला आपली कोळंबी ठेवली होती. पिठामध्ये जे जे साहित्य काजलने दाखवलं ते मिक्स करून घेते आहे. मीठ, हळद आणि मसाला या 3 गोष्टी आपण ह्याच्यात टाकलेल्या आहेत. तर 10 मिनिटांनी कोळंबी आपली काही अशी दिसते आहे. कोळंबी अजून कमी झाली का ती? तर आता आपण त्याला शॅलो फ्राय करणार आहे, तवा फ्राय. त्यासाठी आपण घेतो इकडे तेल. चला, इकडे आपण कोटिंग करायची प्रोसेस सुरुवात केली आहे. व्यवस्थित सर्व कोट करून. आणि इथे आपलं तेल तापलेलं आहे. जरा आपण गॅस मिडियम करूया. इकडे आपण पहिल्यांदा शेपटी सकट कोळंबी तळत आहे. ओके, कोळंबी नंबर 1, 2. जरा आपण गॅस फास्ट करूया. 3. आता आपण फ्राय करायला घेतले तवा फ्राय. तवा फ्राय झाल्यानंतर आपण खायला घेऊया. आणि तवा फ्राय पण किती वेळ लागतंय ना ते आपण बघूया. आणि एक अंदाजा तुला समजत असेल काजल की ह्याला आणि त्याला फ्राय होण्यामध्ये सेम टायमिंग आहे का फरक आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. बरोबर. मी इकडे टायमर लावत नाही. मी क्वेश्चन काय केलाय, जे आपण ताजी आणतो प्रॉन्स कोळंबी त्याला फ्राय व्हायला आणि आपल्या या फ्रोझन प्रॉन्सला फ्राय व्हायला किती वेळाचा डिफरन्स आहे का सेम पिरियड लागतं हे आम्हाला फक्त सांगायचं आहे. बरोबर. तर अशा प्रकारे इकडे आपले सर्व प्रॉन्स फ्राय व्हायला झाले. आणि इकडे एक सांगायचं आहे की कोळंबी फ्राय होते याचा सुगंध आला. बरोबर. म्हणजे आपण एक सर्व रिअल कंपॅरिझन मध्ये सर्व दाखवूया ना की कसं वाटतंय, काय वाटतंय. बरोबर. आपण कोळंबीत तळतो तर कोळंबीचा वास आहे ना, पण एक फ्रोझन तळतोय ना आपण. तर मला बघायचं की प्रत्यक्ष कसा अनुभव आहे त्याचा, कारण आम्ही तर पहिल्यांदा खातोय. तर एकदम वेगळ्या प्रकारे वा वा वा, बघून तर असं वाटतंय आताच खावं, तोंडाला पाणी सुटलं बघून. ते एकदम छान वाटतं. ते अशी तवा फ्राय दिली तर स्टार्टर सारखी एकदम छान खाता येईल ना. कोटिंग एकदम छान झालेली आहे. आणि त्याला आपण अजून तेल टाकणार आहे. तेल नको अजून, टर्न करून बघूया. मोठी झाली ना ते फ्राय केल्यावर. परत त्या शेपमध्ये आलेले आहे जेवढे पहिले होते ना आकारामध्ये मम्मी, त्याच आकारामध्ये परत आलेले ते. मला वाटतं शिजताना ते जाड होतात. मॅरिनेट केल्यावरती पाण्यामध्ये टाकल्यावर आलतात, मॅरिनेट केल्यावर अजून आलतात आणि फ्राय करताना फुगतात परत ते. साईज बघ ना केवढी मोठी झाली, एवढी परत डोळ्या एवढी साईज झाली ती. वा वा वा. हे बघ, हे स्टार्टरला असे पीसेस किती छान वाटतात. अजून ह्याला किती वेळ आहे. आता आपण टर्न केलं आहे एक अंदाजे मला वाटतं 7-8 मिनिट.
हा 6-7 मिनिटं आपल्याला फ्राय करायला लागतात. आणि इथे टर्न केल्यावरती परत आपण आपलं तेल इकडे टाकतोय बघा थोडंसं. खाली लागेल नंतर. येस, लो गॅसवरच करते मी. एकदम छान आला तुला सुगंध? आला एकदम मस्त कोळंबीचाच आला. एकदम मस्त ना. आय गेस इकडे आपली कोलंबी रेसिपी झालेली आहे. तर माझा प्रश्न हे आहे की ट्रेनचा आवाज आला ट्रेनचा आवाज आला. म्हणजे आपण बरोबर ट्रेनच्या 2 किलोमीटर अंतरावर आहे. प्रश्न असा आहे की जेवढा टाइम त्या कोलंबीला लागतो तेवढाच टाइम ह्या कोलंबीला लागतो का कमी जास्त लागतंय? नाही बरोबर. बरोबर लागतंय. तर इथे अशा प्रकारे सर्व लेवल सेम आहे. आता फक्त आपलं राहिलं आहे टेस्टिंग. आणि इथे आपण सॅलड रेडी करतो म्हणजे जशी आपण प्लेट सजवून देतो तशीच प्लेट सजवून आपण टेस्टिंग करणार आहे. तर इथे बघा आपली डिश एकदम सुंदर प्रकारे सजली आहे. या कोणाकोणाला खायचं आहे लवकर एक एक उचला, कारण मी जर तिथे गेलो का मग तुम्हाला मिळणार नाही. पहिला तुम्हाला ऑफर केलेली आहे. एकदम अशाच प्रकारे आम्ही सजवतो आणि एवढीच मोठी आपली प्लेट असते. स्टीलची असते फक्त. आणि आत्ता तरी मी रेट डिसाइडेड नाही केला आहे, पण आम्ही ज्यावेळी द्यायचो ना ते अफोर्डेबल प्राईस होतात म्हणून डबल माणसं घ्यायचीत ना. चला आता मी चाललो बघा. उचलायचं तर लवकर उचला नाहीतर मी चाललो. जरा बसूया व्यवस्थित. आणि ताट पण गरम झालं एवढं ते गरम आहे. ओके, तर आपण आता टेस्टिंग करूया. सर्वात इम्पॉर्टंट असते ह्याची टेस्ट इम्पॉर्टंट झाली ना. दिसायला सेम आहे आय गेस प्रेझेंटेशन आणि सर्व काय बनवणं पद्धत पण आमची सेमच आहे. म्हणजे आम्हीच बनवतो, आम्हीच दाखवलं दोन्ही ह्याचे. फक्त ह्याच्यात काय माहिती काय, ह्याच्यात शेपटी आहे तर आम्ही शेपटी ठेवत नाही, आम्ही अखंड देतो. पण शेपटी त्यांना ठेवायला सांगितलं तरी ठेवू शकतात ना ते. हा, कारण आम्ही पण जेव्हा मालवणला गेलो होतो तेव्हा त्यांनी पण शेपटीवालेच दिले होते. म्हणजे ते कसं जरा पकडायला पण होतं नाही, दिसायला पण छान आणि मोठे दिसतात. मेन मला तर तेच वाटतं की मेन मोठे दिसायला शेपटी दिसतात. हा, तर आपण असं आता हे बघा, हे पूर्ण तुम्ही खाऊ नाही शकत कारण ह्याच्या शेपटी आहे. नाही तर आमच्याकडे कसं डायरेक्ट टेस्ट करूया का? गरम असेल ना? हा, सर्वात आधी आपला जो मसाला आहे ना तो बाहेर पडलेला आहे ना तो मी बघतो जरा. मसाला एकदम छान. ओके, तर बरोबर शेपटीला पकडलाय बघा मी. ओके, तर नवीन गरम असेल ना? गरमच आहे ती. हा, गरम आहे ती. आताच काढलं ना पॅन मधून. आताच काढलेलं आहे. तोपर्यंत काय करायचं आपण? तोपर्यंत असं मसाला खात राहायचा. मसाला चाकीत राहायचा म्हणजे समोरच्या माणसाच्या तोंडाला पाणी सुटला पाहिजे. आणि तवातला जो मसाला आहे ना तो पण मी तवा घासायला काजल नेत होती. मला नेऊ नको, मला तो मसाला हवा आहे. आणि हे जे सजवण्यापुरते ते सजवण्यापुरतीच आहे, ते काही मी खात नाही. पण ते असं तुम्ही खात असाल, सॅलेड आवडत असेल तुम्हाला. पण मी काय खात नाही माहिती का? कांदा खाल्ला ना ते पूर्ण ते कांद्याचीच चव येते. बरोबर. फिशची टेस्ट नाही लागत. आता पहिलं ना आपण बघा, हे जरा आता प्रेझेंटेशन आहे, जरा प्रेझेंटेशनची वाट लावतो मी. जरा साईडला ठेवतो. आता फक्त सेंटरला घेतो मी आणि ते जरा तोडून बघतो असं हाताने. गरम आहे ते एकदम. हाताने तोडता येत नाहीये ते, गरम आहे. आता तुम्हाला मी खाऊन दाखवतो. शेपटी उरलेली शेपटी. दुसरा खातो मी जरा, परत शेपटी पकडतो. शिजलाय मस्त है ना. रिव्ह्यू द्यायला जरा मला प्रॉपरली खाऊन बघितलं पाहिजे. आणि मी खातो ते तुम्ही बघा. म्हणजे कसं, तुम्ही जे व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करत नाही ना, तुमच्यासाठी पनिशमेंट. तुमच्या तिकडे तोंडाला पाणी सुटलं पाहिजे मी खाताना. होय, हे बघा, हे खाल्ल्यावरती बघा दिसतंय. बोल, शेपटीतला आपलं बघून संपवशील तू ते. संपवेल मी. मग बोल तरी त्यांना काय ते. मला जर प्रश्न विचारला की जे मेन मुद्दा बोलतो फ्रोझन की हे नाही, म्हणजे फरक समजतो का, हम्म. मेन हाच प्रश्न असेल ना. फ्रोझन वाटतो की ताजी ताजी, जसं चव असे, डिफरन्स काय? मी तुम्हाला एक सांगू शकतो की मला ना फरक समजतोय. जेव्हा आपण डायरेक्ट फिश मार्केट मधून आणतो जी तळतो ना
ती 1, 2, 3 बाईट मध्ये पूर्ण डिझॉल्व्ह होते. मी तुम्हाला प्रॅक्टिकल देतो मी काय वाटतंय मला. आणि ह्याला 3 नाही तर ह्याला कमीत कमी 6 वेळा तुम्हाला बाईट करायला लागेल. चावावं लागेल असं. एकदम डल नाही, एकदम टोटल रिजेक्टेड नाही आहे हा, चांगली आहे फिश, एकदम भारी वाटते, एकदम खायला छान वाटते. पण जे ओरिजिनल खाणारे असतील ना त्यांना समजणार. म्हणजे जे एकदम, आता तुम्हाला सांगू, आपलीच कोलंबी फ्रेश नेली आणि तीच मार्केटमध्ये ना किती किती दिवस ठेवतात ते बर्फातच, मग त्याची चव ऑलमोस्ट वेगळीच लागणार. ही चव पण छान आहे, पण आपण डिफरन्स बोलू शकतो. म्हणजे त्याला फरक आहे मम्मी, की आपल्या त्या रेसिपीला. आता ही तिसरी खाऊन दाखवतोय मी. हे बघा, हे आपण त्याचं शेपटी काढली. मला शेपटीवाले आवडत नाही, शेपटी काढलेली आहे. आणि त्याचं वरचं कोटिंग पण मी काढतो बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष दाखवायला. कारण ह्यालाच रिव्ह्यू म्हणतात ना, ह्याला टेस्टिंग म्हणतात ना. आणि हा, ही जी कोळंबी आहे ही आतून साफ केलेली असते, त्याचे धागे बिगे आतून काढलेले आहेत. आणि आता जो मोबाईल वाचला तो आपल्या बुकिंगचा मोबाईल वाचला. तर बुकिंगची सुरुवात झालेली आहे. तुम्ही या होमस्टे मध्ये येऊन बुकिंग करू शकता. आता हे जे मी कोलंबी घेतलेली आहे, आता ह्याला मी जी स्ट्रेच केली बघा, ओके, एवढी स्ट्रेच केली दिसते तुम्हाला, अजून पण ती परत गोल झाली बघा. आणि ह्याच कंडिशन मध्ये मी जर बघा तुम्हाला सांगतो, मी ते तुम्हाला इकडे डिफरन्स दाखवते बघा. हे आता पूर्ण वाकडं केलं तरी ते सरळ झालं. तर खाण्यावरून पण मी ओळखणार. तर मला तुम्ही एका हॉटेलमध्ये किंवा ह्याच्यामध्ये रेस्टॉरंटमध्ये मला जर फ्रोझन दिली ना मला, तर मी लगेच खाण्यावरूनच ओळखेल. दुसरा मी अशा ट्रायलनी पण ओळखेल. एवढ्यात ती कोळंबी तुटली पाहिजे होती. ही भरपूर प्रेशर लावून तुटली आहे आणि थोडीशी ती रबरासारखी झाली. आम्ही तो वर्ड वापरत नव्हतो, पण ऍक्च्युली तशीच वाटते ती. आणि चिवट. रेसिपी छान झाली आहे. प्रोडक्ट पण खायला मस्त आहे. प्रोडक्ट छान आहे. अंतर तर असणारच ना, बरोबर. त्याच अंतरासाठी मी हे घेऊन बघितलं आणि खाऊन बघितलं की आपल्या रिअलला मॅच करते का. तर रिअल इकडे, हे इकडे, खराब म्हणजे खाली, असं मी सांगतोय. हे हाय व्यवस्थित, पण रिअल असते. तर अशा प्रकारे मी बोलता बोलता 3-4 खाल्लेले आहेत. आणि मी आता मसाल्याच्या शोधात आहे, कुठे कुठे मसाला पडलाय तो मी खाऊन घेतो. आणि बाकीचे कोलंबी पण मी खाणार आहे. बघा, ही मी आता तिसरी घेतली, त्याची शेपटी काढली. मी शेपटी काढली पूर्ण. आणि हे बघा, तुटत नाही ना, तर डायरेक्ट तोंडात तुटेल ती. एकदम छान. मसाले सगळं चावायला चांगली वाटते ना. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवायचा प्रयत्न केला. रेसिपी बघून तुम्ही पण घरी बनवा. आणि कधी वाटलं तर होमस्टे मध्ये येऊन आम्ही तुम्हाला चांगली फिश आणून सर्व करू, तुम्ही खाऊ शकता. आणि आता होमस्टे आम्ही चालू केलेला आहे. आणि आम्ही तुम्हाला ताजी फिश जेव्हा जमेल तर तुम्हाला पण आम्ही सोबत नेऊ. मी गाडीमधूनच जातो. हवं तर माझ्याबरोबर तुम्ही येऊ शकता फिश आणायला. पण सर्व ऑर्डर पहिली द्यावी लागणार, कारण अरेंजमेंट करावी लागते. या खायला या, नाही तर संपायची. लवकर या.